व्यापार मुख्य बाजारपेठ आहे आणि मुख्य बाजारपेठेच्या समोर हे जवळपास आता 11 दिवस झाले आहेत या पूर्ण या कामाला. ही पाण्याची लाईन नवीन घातली होती जी गढूळ पाणी येत होतं 10 कुटुंबांना, त्यासाठी पाण्याची लाईन घातली होती आणि त्यांच्याकडून विचारणा केलेली होती की ज्यावेळी खणणार ते त्यावेळी ताबडतोब ती पूर्णपणे बंदोबस्त केला पाहिजे त्याचा, कारण मुख्य बाजारपेठ आहे. तर आज बांधकामचे अधिकारी यांना जवळपास 2 दिवस संपर्क करतो की लवकरात लवकर याचं नळ पाणी योजनेचं जे काम झालेलं आहे तर त्या ठिकाणी पूर्णपणे BBM करून पूर्ण जे काय असेल ते डांबरीकरण करावं. पण आज सरडे साहेबांना सुद्धा फोन करून सुद्धा त्यांनी कामासाठी माणसं पाठवलेली नाही आहेत आणि या ठिकाणी मुख्य बाजारपेठ असून सर्व व्यापाऱ्यांना या धुळीचा त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे पूर्णपणे मालावर सुद्धा त्या सगळी धूळ बसते आणि नाहक या बांधकाम विभागाचा जो मस्तावलेला कारभार आहे याचा पूर्णपणे त्रास आहे या व्यापाऱ्यांना होतो आहे. तर ह्यावर आजच्या आज जर कार्यवाही नाही झाली तर पूर्णपणे बांधकाम अधिकारी जे कोण असतील संबंधित जे या प्रशासनाचे जे काही अधिकारी असतील त्यांची पूर्णपणे जबाबदारी असेल आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जर अपघात घडला आणि व्यापाऱ्याने कोणत्याही प्रकारचा जर काही त्रास झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदारी बांधकामचे अधिकारी असतील, कारण ते कोणत्या कामात व्यस्त आहेत हे त्यांनाच माहीत असेल. ते टेंडर प्रोसेसच्या कामामध्ये जर व्यस्त असतील तर आज जे मूलभूत गरजा आहेत आणि ज्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणार कोण, असा या प्रशासनाला आमचा पूर्णपणे प्रश्न आहे. जर या पूर्णपणे मुख्य बाजारपेठेतील रस्त्याचं जर 2 दिवसांना आजच्या आज जर या मुख्य बाजारपेठेचं जर रस्त्याचं जर काम झालं नाही तर आम्ही तीव्र अशा आंदोलनात्मक भूमिकेमध्ये आहोत. आजच्या दिवसात जर या रस्त्याचं काम जर सुरुवात केली नाही या कामाला तर या ठिकाणी साचलेला जो मातीचा ढिगारा आहे आणि जी खडी आहे ती उचलून आम्ही नगरपालिकेच्या दारामध्ये नेऊन टाकू.